Yes, very good morning to all. Yes, yes, anything news from the colleges? No. काही news college मधून? Online, offline, continuation as usual. Can 15 July, he date होती, right? No, sir. Samarth Rajmane. Okay. Yes, any students from the government colleges? SP, FC, Novi, co-ed. Yes, bolo patkan. Karbare. Is there anything news? Neeraj Sharma. Okay. Shwar Kumbar. पेपर दिला का सर्वांनी? पेपर दिला का? टुडे इज अ पेपर सबमिशन. कशाचं पेपर सबमिशन? मधुर कुलकर्णी, ज्ञानगंगा कॉलेज. युनिट टेस्ट 1. ओके. घरी लिहायचं, तिथं जाऊन सबमिट करायचं. गुड गुड गुड. ओके. सो लास्ट टाइम वी हॅव सीन द ऍप्लिकेशन ऑफ डेरिव्हेटिव्ह. हा पार्ट पाहिला होता. लास्ट ऍप्लिकेशन ऑफ डेरिव्हेटिव्ह मध्ये मॅक्सिमा आणि मिनिमा इथपर्यंत कन्सेप्ट घेतलेला आहे. तोच कन्सेप्ट MSCET ज्यांचा आहे त्यांच्यासाठी तो रिवाइज होतोय परत एकदा. क्लिअर? आणि सर कम्प्लीट करतील ते क्वेश्चन्स. एमसीक्यू व्यवस्थित चालू आहेत का? प्रत्येक जण अटेंड करतायत का? तुम्ही ज्यावेळेस एमसीक्यू कराल त्यावेळेस तुम्हाला काय होईल, सेकंड टाइम रिव्हिजन असेल त्याचे. सेकंड टाइम रिव्हिजन होत, त्यामुळे ते केअरफुली केलं पाहिजे. तुम्ही कसा विचार करता याच्यापेक्षा टीचर्स का आणि कशासाठी सांगतायत हे थोडं ऑब्झर्व केलं पाहिजे. डोंट वरी, फॉरगेट अबाउट द रोल्स थेरम आणि त्या थिंग्स. फ्यू थिंग्स आहेत ज्या सिलेबस मध्ये नसतील कदाचित. त्याची अनाउन्समेंट होईलच लवकरच. त्याचीच वेट आणि वॉच स्थिती चालू आहे. त्यामुळं काही गोष्टी आहेत त्या थोड्याशा अपार्ट ठेवल्यात सीईटी पासून. त्याची गरज नाही पडणार असं दिसतंय, कारण टाइम लॅप्स होत चाललेला आहे. ऍक्च्युली 12th पार्ट कॉलेजसाठी काउंट केला जातो जून पासून ते असे लेक्चर काउंट करतात. जून गेलाय ऑलमोस्ट, जुलै ऑलमोस्ट डुबता आहे. त्यामुळे काय करावं लागेल, जून आणि जुलै हे 2 ऑब्झर्वेशन झाले की 25 सिलेबस कमी करायलाच बसलेले आहेत ते. का तर डिसेंबर पर्यंत त्यांचा एंड असतो परत. झालं 6 महिन्यात 12वी कंप्लीट करायची असते कॉलेजवाल्यांना. साहजिक आहे तिथून अप्रुव्हल येणं हे तेवढंच शुअर आहे. पण ठीक आहे, काही खरेच तज्ञ लोक आहेत या क्षेत्रामध्ये. काही तज्ञ लोक आहेत त्यांचं म्हणणं सिलेबस कट करू नका, कारण ग्रॅज्युएशनला खूप प्रॉब्लेम्स येतात. प्रॉब्लेमचे देणं घेणं नाहीये, मुलं खुश करणं आहे. मुलं खुश करून ठेवायचे, विषय संपला. पुढचे पुढे त्यांच्या लाईफ मध्ये काही करू तिकडं. त्यांना माहिती करणारे करतात, न करणारे दिवाळी सेलिब्रेट करतात. सिलेबस मध्ये नाही. त्यांना हे कळत नाही की ग्रॅज्युएशनला आपला लॉस होणार आहे याच्यामुळे फार मोठा. त्यांना हे समजत नाही. त्यामुळं आपण तशा मुलांसाठी वेट आणि वॉच थोडंसं, काही राहिलेला कंटेंट एकही सुटला जाणार नाही याची अश्युरिटी मी तुम्हाला देतो. कुठलंच कंटेंट मिस आउट होणार नाही. मला घ्यावंच लागणार आहे. JEE स्टुडंटसाठी मला घ्यावंच लागणार आहे. ओके. सो up till now we have covered the syllabus M1 मध्ये लॉजिक, मॅट्रिसेस, राईट, पेअर ऑफ स्ट्रेट लाईन, 3 चॅप्टर्स, करेक्ट. आणि M2 मधून ऍप्लिकेशन ऑफ डेरिव्हेटिव्ह आणि ऍप्लिकेशन ऑफ डेरिव्हेटिव्ह हे चॅप्टर्स लर्न आउट केले. ट्रिगो तुम्हाला पहिल्यांदा रिव्हिजन असेल ट्रिगो बद्दल. सर नरेंद्र कुमार सर तुम्हाला ट्रिगोची रिव्हिजन घेतील पहिल्यांदा. 11th चा पार्ट पूर्ण कम्प्लीट करतील. त्याच्यानंतर ट्रिगो चालू केलं जाईल. विल शिफ्ट टू द सेक्शन सच दॅट वेअर वी विल नॉट रिक्वायर द ट्रिगो. ट्रिगोची आपल्याला फारशी गरज पडणार नाही असा चॅप्टर आपण चालू करणार. ट्रिगोची फारशी गरज नाही पडणार आपल्याला. ट्रिगो तुम्हाला रिवाइज करतील सर पहिल्यांदा. आता बराच पार्ट सर रिपीट रिवाइज करतायत. बरंच पार्ट सर रिपीट रिवाइज करतायत, राईट. त्या ब्रँचेस वरती सरांनी बऱ्याच स्टुडंट्सला बॅकअप देण्याचा प्रयत्न केलाय. डेरिव्हेटिव्ह असेल, ऍप्लिकेशन ऑफ डेरिव्हेटिव्ह असेल अँड ट्रिगो असेल, याच्याविषयी सरांनी बरंचसं टॅकल करायचं ठरवलं. आणि ते ऑफलाईन मध्ये डाऊट डिफिकल्टी सेशन सेंटर मध्ये ते चालू आहे. त्याचा बेनिफिट घ्या. थोडे दिवस चालू आहे ते, नंतर बंद राहील ते. त्याचा बेनिफिट ज्या त्या स्टुडंटने घेतला पाहिजे. जर एखादा स्टुडंट अडचणीत असेल तर त्यांनी गेट दॅट बेनिफिट. ओके. So today we will start the vector section. Today we will start the vector section.
Yes, chapter number 5th, vector, almost 12 marks with options. 12 marks with options. Vector and the 3D mono. So chapter from the mathematics 1 again. 1 model, chapter number 5th, third राहिला आपला, first, second, third राहिला, that is trigo. 11 चा trigo झाल्यानंतर trigo होईल तुम्हाला. So we'll start with the vector. Vectors. Chapter name is vectors. फिजिक्स मध्ये ऑलमोस्ट हा पार्ट तुम्ही लर्न केलेलाच आहे, राईट. फिजिक्स मध्ये त्याचा थोडासा फर्बिशपणा आणि मॅथमॅटिक्स मध्ये तो कसा एंटर करतो, मॅथमॅटिक्स मध्ये तो कसा एंटर करतो हे तुम्हाला पाहायचं. दॅट नीड टू बी वर्क ऑन दिस. ओके. चॅप्टर नंबर 5th इज द वेक्टर्स. राईट डाऊन. वेक्टर्स मध्ये फर्स्ट स्केलर क्वांटिटी अँड वेक्टर क्वांटिटी. येस, द डेफिनेशन ऑफ स्केलर and second is the vector. Scalar quantity which requires only magnitude, right? Scalar quantities which requires only magnitude, and vector quantity which requires magnitude as well as direction. The quantity which can completely describe by the magnitude only is called as scalar quantity. Suppose दोन पॉइंट्स आहेत, त्यांच्यामध्ये लेंथ मेजर करायची तुम्हाला. तुम्ही लेंथ ए टू बी पण मेजर करू शकता, लेंथ ऑफ ए बी पण म्हणू शकता आणि लेंथ ऑफ बी ए पण म्हणू शकता. इज देअर एनी डिफरन्स? डिफरन्स येईल का या दोन्हीमध्ये? डिफरन्स येईल का? येस. रोल्स थेरम, एलएमव्हीटी हे जे पार्ट्स आहेत कदाचित सिलेबस मधून काढून टाकतील. रोल्स थेरम, एलएमव्हीटी सिलेबस मध्ये सध्या तरी असं धरा की मागच्या वर्षीचा सिलेबस जर कंटिन्यू केला त्यांनी तर येणार नाहीये. हर्षवर्धन कळालं का? 3दा सांगितलंय मी ती गोष्ट, चौथी वेळेस परत सांगतोय. सिलेबस मध्ये कदाचित ठेवणार नाहीत. रोल्स थेरम, एलएमव्हीटी सिलेबस मधून काढून टाकतील. बराचसा पोर्शन जाईल, अप्रॉक्सिमेशन निघून गेलेला आहे पूर्वी. त्यानंतर रोल्स थेरम, एलएमव्हीटी सिलेबस मधून सगळं काढून टाकतील. बरोबर आहे, तुमच्या असाइनमेंट मध्ये तुम्हाला आला होता, पण ते असाइनमेंट पहिल्या प्री फॉर्मॅट मधल्या आहेत त्यामुळे तुम्हाला देण्यात आला होता. एक्झामला तुम्हाला असं काही विचारलेलं नव्हतं. एक्झामला तुम्हाला सरळ सरळ विचारलं होतं. ओके, जो पोर्शन आहे तोच विचारला. राहिला प्रश्न JEE साठी. यस, त्याचे एक्स्ट्रा लेक्चर्स आहेत तुम्हाला. ज्यांचं JEE आहे त्यांच्यासाठी एक्स्ट्रा लेक्चर्स राहतील पुढे. सर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर 3 months वी विल बी डेडिकेटेड टू द JEE बॅच. तोपर्यंत सीईटी जेवढं कव्हर होईल तेवढं पार्ट सगळा कव्हर करून ठेवणार. पॅरलली आपण सगळा पार्ट कव्हर करून ठेवू आणि 3 months वी विल डेडिकेट टू द JEE आणि यू कॅन कव्हर इट. डोंट वरी. 11th परफेक्ट पाहिजे, 12th सिलेबस तुमच्या हातात पाहिजे. दोन गोष्टी झाल्या, यू विल बी इन फेवर ऑफ JEE. 3 months फक्त द्या. 3 months मध्ये त्याला टॅकल कसं केलं जातं हे तुम्हाला सांगितलं जातं. यू कॅन इझिली टॅकल द JEE. जर तुम्हाला बेसिक कन्सेप्ट 11वीचे स्ट्रॉंग असतील, 12वीचे स्ट्रॉंग असतील तर 11वी 12वीचे कन्सेप्ट मात्र तुमचे स्ट्रॉंग पाहिजे. त्यानंतर फक्त काय करायचंय, कॅल्क्युलेशन्स, क्वेश्चन्स. आणि मला सांगा, मॅथ्स मध्ये 25 क्वेश्चन आहेत. डेली मी तुमची एक्झाम घेऊ शकतो JEE. रोज एक्झाम घेऊन रोज एक्सप्लेनेशन देऊ शकतो. तसं जर शेवटचे 3 months तुम्ही जरी टॅकल करायचं ठरवलं तरी होण्यासारखं आहे. JEE मध्ये आता किती पडतात, दिस इज नॉट द कन्सेप्ट. तुम्ही तुमचे कन्सेप्ट किती क्लिअर आहेत, चॅप्टर तुम्ही किती कव्हर अप करतायत त्याच्यावरती आहे. मागचं काही विसरलं नाही पाहिजे. ते कसं असतं, व्यवस्थित अभ्यास करून पेपर देत असाल व्हेरी गुड, यू विल बी ऑन द ट्रॅक. यू कॅन स्कोर गुड स्कोर इन द JEE. खरं JEE ला घाबरायची गरज नाही. जेवढाही पेपर सेट करतोय आम्ही तो JEE या ऑलरेडी आलेले क्वेश्चन्सच आहेत किंवा त्याला पॅरलल क्वेश्चन्स. त्याला पॅरलल क्वेश्चन्स आम्ही विचारतोय, राईट. सो वी विल टर्न टुवर्ड्स द वेक्टर. वेक्टर काय आहे? स्केलर क्वांटिटी आणि वेक्टर क्वांटिटी. स्केलर काय आहे? द फिजिकल क्वांटिटीज which can be described by only magnitude. जसं लेंथ आहे, A to B मेजर करा, B to A मेजर करा, सेम राहत, राईट. सो सच वेल स्केलर क्वांटिटीज. जसं टेम्परेचर एक असतं, मास, टेम्परेचर, मास, लेंथ, टाइम, टेम्परेचर, राईट. एक्झाम्पल्स म्हणून आहेत, मास, लेंथ, टेम्परेचर, टाइम, राईट. सांगा बरं अजून कुठल्या कुठल्या सांगा कुठल्या. येस, स्पीड, व्हेरी गुड. अजून कुठल्या क्वांटिटीज, स्केलर क्वांटिटीज कुठल्या आहेत?
तुला पटकन लेंथ, टेम्परेचर, एरिया, व्हॉल्यूम, टाइम, डिस्टन्स, स्पीड, वर्क, व्होल्टेज, डेन्सिटी, रेजिस्टन्स, बरोबर आहे का? या काही फिजिकल फंडामेंटल क्वांटिटीज, फिजिकल नॉट फंडामेंटल. फंडामेंटल तसं काही नाही. डेन्सिटी त्याच्यामध्ये काय वापरू शकता? डेन्सिटी रेजिस्टन्स, यांना काही डायरेक्शनची गरज नसते. तसं असतं. ल्युमिनस इंटेन्सिटी. गुड. सांगा वेक्टर क्वांटिटीज. डिस्प्लेसमेंट, वेलोसिटी, फोर्स, इलेक्ट्रिकल फील्ड, ऍक्सेलरेशन, मोमेंटम. राईट. डिस्प्लेसमेंट मध्ये सुरुवातीला वेक्टर क्वांटिटी डिस्प्लेसमेंट म्हणून असेल. वेलोसिटी, फोर्स, मोमेंटम. वेलोसिटी, फोर्स, मोमेंटम, डिस्प्लेसमेंट सुरुवातीला. सॉरी, तुमचं डिस्टन्स इथे येतं म्हणजेच लेंथ. डिस्टन्स म्हणजेच लेंथ. डिस्प्लेसमेंट मात्र याच्यात येणार वेक्टर क्वांटिटी म्हणून. करेक्ट. त्या साईडला काय? इलेक्ट्रिकल फील्ड, ऍक्सेलरेशन, मोमेंटम. ऍक्सेलरेशन, मोमेंटम. इलेक्ट्रिकल फील्डला डायरेक्शनची गरज. इलेक्ट्रिकल फील्ड मॅग्नेटिक डायपोल मुवमेंट्स मध्ये फॉलो होतो. पोलरायझेशन. ओके. मॅग्नेटिक वेक्टर्स. गुड. सो फारसं आपल्याला याचं हे नाहीये, पण फक्त जस्ट माहित पाहिजे स्केलर क्वांटिटी काय आहे आणि वेक्टर क्वांटिटी काय आहे हे जस्ट माहित पाहिजे तुम्हाला. व्हॉट आर द स्केलर अँड व्हॉट आर द वेक्टर फॉर्म. मॅथमॅटिक्स मध्ये याचं एक्सटेन्शन फार मोठं आहे. ऍप्लिकेशन्स तसे घेतले जातात. ऍप्लिकेशन्स म्हणजे काय? शेवटी जॉमेट्रिकल, सरफेस एरिया काढणं, व्हॉल्यूम पार्ट काढणं, वेगवेगळ्या जॉमेट्रीज ज्या स्पेस मध्ये अवेलेबल असतात. आपण सन बाबतीत आपण म्हणतो की त्याचा डायमीटर खरंच कोणी जाऊन मोजलंय की डायमीटर तिथे जाऊन? ते प्रॅक्टिकली शक्य नसतं. दॅट्स काय आहे? शेवटी अर्थ आहे. अर्थ वरून काही गोष्टींचा ऑब्झर्वेशन करून सनचा डायमीटर काय केलाय? काउंट केलाय. सनचा डायमीटर इथं राहून हे डायमीटर्स काउंट केलेलं आहे. असे स्पेस मधले भरपूर काही गोष्टी आहेत. स्पेस मधल्या अशा काही भरपूर गोष्टी आहेत ज्या अर्थ वरून आपण काउंट करतो. अर्थ वरून काउंट करतो. येस, दिस रिक्वायर्स द वेक्टर नॉलेज. आपल्याकडं काही जॉमेट्रिकल शेप्स आहेत जे की 3D म्हणतो आपण त्यांना. 3D फॉर्मेशन्स मध्ये आहेत. जसं आपण हा क्यूब म्हणू, राईट, किंवा पॅरलोपाईड फॉर्मेशन्स असतात, टेट्राहेड्रॉन्स असतात. याचं व्हॉल्यूम पार्ट काढायचा आहे. त्याचे व्हर्टायसेस माहित असतील तर याचा व्हॉल्यूम पार्ट काढता येतो. याचा जर बेस कन्सिडर केला तर दॅट शुड बी द क्यूब. क्यूबिक फॉर्मेशन्स मध्ये याचा बेस आहे. राईट. याचा व्हॉल्यूम पार्ट काढायचा आहे. हे 2D मध्ये तेवढं पॉसिबल नाहीये, पण 3D वी कॅन मेक इट. याला जर एखादा प्लेन पॅरलल असेल तर, समजा ही एखादी वस्तू आहे आणि याला समजा एखादा प्लेन पॅरलल आहे, स्पेस मधून एखादी लाईन याला कट करत असेल. फार इंटरेस्टिंग आहे. याच्यामध्ये सपोज एखादी लाईन या बेस पार्ट मधून पास होते आणि एखादी लाईन आहे ती टॉप पार्ट मधून पास होते. सांगा बरं, या दोन लाईन एकमेकांना इंटरसेक्ट करतील का? वेदर दिस टू लाईन्स विल इंटरसेक्ट विथ इच अदर ऑर नॉट. या प्रश्नाचा आन्सर काय? whether these two lines will intersect with each other or not. Whether these two lines will intersect with each other or not. मधुर 2D नाही 3D आहे. एक लाईन बॉटम मधून पास होते, एक लाईन बॉटम मधून चालली आहे, दुसरी लाईन टॉप मधून. या काही 2D मध्ये इंटरसेक्ट होणार आहे तसं नाही. दॅट इज द इमॅजिनेशन. दॅट इज द वेक्टर. वेक्टर तेच तर सांगतोय. दॅट इज कॉल्ड एज स्क्यू लाईन्स. कुठल्या लाईन्स म्हणतात? स्क्यू लाईन म्हणतात. दे विल नेव्हर इंटरसेक्ट विथ इच अदर. या दोन लाईन आहेत, एक बॉटम मधून जाते, एक लाईन या पद्धतीने, दुसरी लाईन या पद्धतीने परपेंडिक्युलर टू द बोर्ड चालली सपोज. आता या दोन लाईन एकमेकांना इंटरसेक्ट होत नाही स्पेस मध्ये, होऊ शकत नाही. दॅट विल मेंटेन द शॉर्टेस्ट डिस्टन्स. हे शॉर्टेस्ट डिस्टन्स मेंटेन करतात आणि पास होतात. बरंचसं केमिस्ट्रीमध्ये 3D तुम्हाला आता ऑब्झर्व झालंय. इथले काही मॉलिक्युल्स असतात का सॉलिड स्टेट्स मध्ये तुम्हाला झालेले, ते कसे काय होतात, कॉम्पेन्साइज होतात, स्पेस सेंटर क्युबिक ओढे. सॉलिड स्टेट मध्ये बराचसा प्रकार आहे. राईट. दॅट इज द 3D पार्ट. FCC वगैरे सगळे पार्ट्स तुम्हाला माहिती आहेत. काय सांगायचं थोडक्यात, वेक्टर मध्ये वेक्टरचा यूज करून
आहेत तेवढ्या जॉमेट्रीज बद्दलचे रिझल्ट सगळे प्रूव्ह करता येतात. मग वेक्टर 2D मध्ये पण आहे आणि 3D मध्ये पण आहे. वेक्टर 2D मध्ये पण आहे आणि 3D मध्ये पण आहे. घ्या, फर्स्ट होता स्केलर क्वांटिटी, वेक्टर क्वांटिटी. रिप्रेझेंटेशन ऑफ द वेक्टर इज इम्पॉर्टंट. सो मेक टायटल रिप्रेझेंटेशन ऑफ वेक्टर. Representation of vector. Vector is represented by the directed line segment. एखादी लाईन आहे, ती किती पण एक्सटेंड होऊ शकते. ही लाईन किती पण एक्सटेंड होऊ शकते. त्याच्यामधला काही पार्ट मी तुम्हाला म्हणलं ना, इथं अर्थ आहे, इथं सन आहे आणि एक्सटेंडेड त्याच्या एक्सटेंड मध्ये अजून सुद्धा दुसरे प्लॅनेट्स ऑब्झर्व करण्यासाठी ती लाईन काय केली जाते, एक्सटेंड केली जाते. अर्थ वरून सोडलेलं सॅटेलाइट कुठं आहे 24 तासानंतर हे ऑब्झर्व करणं. जर इथं इंडिया आणि इंडियाचं सॅटेलाइट असेल तर अर्थ पण मूव्ह होते. लक्ष द्या, अर्थ पण मूव्ह होते आणि सॅटेलाइट पण मूव्ह होतं. आपला स्पेस मधला सॅटेलाइट आपल्या एक्झॅक्टली अप राहण्यासाठी जो त्याला मोशन द्यावी लागते. हे झालंय फिजिक्स मध्ये सगळं तुम्हाला. याला मोशन द्यावी लागते. तेवढी मोशन सफिशियंट ठेवल्यास तो अर्थ इंडियासाठी स्पेशली काय असेल, फोकस असेल, असं पार्ट तयार करून ठेवावं लागतं. येस, जिओ स्टेशनरी सॅटेलाइट. आठवतं, अर्थ जेवढ्या स्पीडने फिरते 11.2 किलोमीटर पर आवर. मधुर कुलकर्णी, व्हेरी नाईस, गुड. चला, कुठंतरी नॉलेज आहे विद्यार्थ्यांना. तो अर्थच्या आसपास असला पाहिजे, अर्थच्या इन्फ्लुएन्स मध्ये बरोबर असला पाहिजे, राईट. तर असे काही लोकलाइज वेक्टर्स असतात, ते काय करतात, फ्री वेक्टर्स म्हणून ड्रॉ केले जातात आणि तिथला लोकेशन्स ट्रेस करण्यासाठी त्याचा युज होतो. सो लक्ष द्या, रिप्रेझेंटेशन ऑफ द वेक्टर. कुठलाही वेक्टर ड्रॉ करताना तुम्हाला काय पाहिजे, इनिशियल पॉइंट अँड टर्मिनल पॉइंट या दोन गोष्टींची गरज. इनिशियल पॉइंट ए, टर्मिनल पॉइंट बी. सो इथं तुम्ही वेक्टर इज डिनोटेड बाय ए बी आणि त्याच्या डोक्यावरती असा बार काढतात. वेक्टर ए बी त्याला बार म्हणतात. ए टू बी डिफरंट आहे, बी टू ए डिफरंट आहे. लेंथ ऑफ ए बी मात्र सेम. ए बी ची डायरेक्शन ए टू बी आहे. जर तुम्ही बी ए मेन्शन केलं तर हा वेक्टर इक्वल नाही आहे. दे आर डिफरंट. दिस इज द डायरेक्शन बी टू ए, but magnitude of both are same. Length of AB vector is same. AB आणि length of BA मात्र same. Magnitude same आहे, direction वेगवेगळी. Length of AB vector आणि length of BA vector is different. Magnitude म्हणतात त्याला. ऍक्च्युअली असं लिहिणं चुकीचं आहे. त्याला काय लिहितात, मॅग्निट्यूड पार्ट लिहायचं असेल वेक्टरचा तर ही लँग्वेज वापरतात. AB मॅग्निट्यूड पार्ट, BA मॅग्निट्यूड पार्ट. दोघांची मॅग्निट्यूड सेम आहे, डायरेक्शन अपोजिट आहे. हे कशासाठी वापरतो आपण, आता मी जेवढ्या काही फिजिकल क्वांटिटीज लिहिल्या होत्या बोर्डवरती जेवढ्याही फिजिकल क्वांटिटीज लिहिल्या होत्या त्याच्याशी हा रिलेटेड पार्ट आहे असं समजून घ्या. ओके, याला मॅग्निट्यूड्स म्हणतात. सो वेक्टर्स डिनोट करताना ए टू बी हा वेक्टर आहे सपोज, तो तुम्ही स्मॉल ए नी सुद्धा डिनोट करू शकता, स्मॉल ए बी सी. सो वेक्टर्स आर डिनोटेड बाय ए बी सी जनरलाइज. ओके, अँड जर त्याची मॅग्निट्यूड म्हणजे लेंथ काढायची असेल तर मॅग्निट्यूड ऑफ ए, मॅग्निट्यूड ऑफ बी, मॅग्निट्यूड ऑफ सी या पद्धतीनं डिनोट होतं. पी क्यू आर एस सुद्धा डिनोट होऊ शकतं. वेक्टरची लेंथ कधीच निगेटिव्ह नसते. इनिशियल पॉइंट आणि टर्मिनल पॉइंट हा जर अपोजिट जात असेल तर तुम्ही मायनस लिहू शकता. पण एखादा वेक्टर एक्झिस्ट आहे म्हणजे येस ए बी, तुमचं म्हणणं आहे याला वरती एरो द्या सर. ए बी असेल तर वरती, बी ए असेल तर अपोजिट. ए बी असेल तर अप साइडला, बी ए असेल तर अपोजिट असेल. मॅग्निट्यूड हा पार्ट वेक्टर एक्झिस्ट कधी पण पॉझिटिव्ह. मॅग्निट्यूड पार्ट, लक्ष द्या, मॅग्निट्यूड पार्ट म्हणतो इज ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू 0 असू शकतो पण निगेटिव्ह नसतो मॅग्निट्यूड पार्ट. असं आहे का लेंथ इज निगेटिव्ह? एखादी अशी गोष्ट की त्याची लेंथ निगेटिव्ह आहे असू शकत नाही, राईट. इट कॅन बी झिरो बट कॅन नॉट बी निगेटिव्ह फॉर्म. Yeah, next types of vectors. Vectors is denoted by ABC. Its magnitude is denoted by vertical line and
मॉड फॉर्मेशन सारखं आहे, पण त्याला मॅग्निट्यूड म्हणतात वेक्टर लँग्वेज मध्ये, नॉट द मॉड. आणि तसं ही लेंथ कधीच निगेटिव्ह नसते, लेंथ कधीही निगेटिव्ह नसते. या टाइप ऑफ वेक्टर्स, टाइप ऑफ वेक्टर्स. Type of vectors. Type of vectors हे टायटल आहे. फर्स्ट वन इज झिरो वेक्टर. सांगा मॅग्निट्यूड किती? नावानेच कळतं, मॅग्निट्यूड इज झिरो. मॅग्निट्यूड इज झिरो and direction any form. Zero magnitude having any suitable direction. Having any suitable direction. झिरो वेक्टरचा अर्थ मॅग्निट्यूड झिरो, जसं ए पॉइंट आहे आणि परत एच आहे, ए जर ऑब्झर्व केला तर मॅग्निट्यूड बाबतीत झिरो. हा सपोज ए पॉइंट आहे आणि तोच ए म्हणून कन्सिडर केला तर वेक्टर ए ऍज अ ए. ओके, एनी डायरेक्शन, एनी डायरेक्शन, एनी डायरेक्शन, बट मॅग्निट्यूड इज झिरो. But magnitude is zero. Okay. Second one, unit vector. Unit vector. Zero vector नंतर unit vector. Unit vector. Vector whose magnitude किती? 1. Vector whose magnitude is 1. Suppose हा एक वेक्टर आहे, हा एक वेक्टर आहे, इनिशियल पॉइंट आहे, टर्मिनल पॉइंट आहे आणि सपोज त्याची मॅग्निट्यूड 5 आहे. सांगा रे युनिट वेक्टरची मॅग्निट्यूड किती मग? युनिट वेक्टरची मॅग्निट्यूड, यस, इट कॅन बी रिप्रेझेंटेड बाय आयजेके. इथून एवढी लेंथ म्हणजे 1 युनिट. जे काय असेल, सेंटीमीटर असेल तर हा सेंटीमीटर, मीटर असेल तर मीटर, राईट, एमएम असेल तर एमएम. त्याला काय म्हणणार? युनिट वेक्टर. सपोज हा जर ए वेक्टर असेल तर त्याचा युनिट वेक्टर कशाने दाखवतात? ए कॅप. ए कॅपने दाखवतात. युनिट वेक्टरचा अर्थ इट्स मॅग्निट्यूड इज 1. मॅग्निट्यूड इज 1. या वेक्टरच्या अलॉंग असतं. कुठलाही वेक्टर घ्या तुम्ही, कुठलाही वेक्टर घेतलं तर त्याच्या अलॉंग युनिट मॅग्निट्यूड असणारा वेक्टर, युनिट मॅग्निट्यूड असणारा वेक्टर. तुमचे काही जवळचे फ्रेंड्स असतील तर त्यांना सांगा वेक्टर चालू झालेलं आहे, सिंपल चॅप्टर आहे, करून ठेवा, खूप हेल्पफुल राहील पास होणाऱ्या स्टुडंटसाठी. चुकून मॅथ्स घेतलंय पण निभवायचं नाहीये असं बरेच जणांचं असतं, त्यांच्यासाठी हा चॅप्टर दुआ आहे, दुआ, फार मोठी दुआ आहे, बोनस चॅप्टर आहे. फक्त व्यवस्थित करायला पाहिजे, सुरुवातीपासून फक्त व्यवस्थित करायला पाहिजे. ते जर केलं तर याच्यामधली कमांड खूप मोठी राहील, खूप मोठी राहील. लॉजिक, मॅथमॅटिकल लॉजिक ऑफर चॅप्टर आहे, ऑफर. धमाका आणि ऑफर. ट्रायंगल लॉ आहे, सगळंच आहे याच्यामध्ये. झालं. युनिट वेक्टर हुज मॅग्निट्यूड इज 1. को इनिशियल, को टर्मिनस वेक्टर, को इनिशियल, को टर्मिनस वेक्टर्स. को इनिशियल and coterminus. Co-initial, coterminus edges. Vectors. Vectors having the same initial point. Co-initial चा अर्थ vectors having same initial point. Initial point same असतो. Initial point same. Suppose हा A vector आहे, हा B vector आहे. हा initial point आहे दोघांसाठी. That is co-initial. कोटर्मिनस मध्ये हेच दोन वेक्टर काय होतात? एकमेकांना सेम पॉइंटला मीट होतात. कोटर्मिनस वेक्टर्स. सी आणि डी एकाच पॉइंटला जाऊन मीट होतात. ए आणि बी एकाच पॉइंट पासून स्टार्ट होतात. को इनिशियल, को टर्मिनस वेक्टर्स म्हणून येतात.
Yeah, next equal vectors. Next is equal vectors. Equal vectors. काय पाहिजे इक्वल वेक्टर मध्ये? डायरेक्शन मॅग्निट्यूड सेम पाहिजे. डायरेक्शन मॅग्निट्यूड सेम पाहिजे. मॅग्निट्यूड ऑफ ए इक्वल टू मॅग्निट्यूड ऑफ बी विथ द सेम डायरेक्शन. विथ द सेम डायरेक्शन. इनिशियल पॉइंट दोघांचा वेगवेगळा आहे. इनिशियल पॉइंट दोघांचा वेगवेगळा आहे. Initial point can be different. Initial point can be different. Two or more vectors are said to be equal vectors if they have same magnitude and direction. Magnitude, direction, both will be same. Magnitude as well as direction, both will be same. Magnitude and direction. Magnitude as well as direction, both should be same. Both should be same. Magnitude as well as direction should be same. Equal vector साठी. Negative vector कधी? Negative vector कधी? Fifth one, negative vector. Negative vector. Just might पाहिजे. A few things. Equal in magnitude, opposite in direction. Right? Negative vector. Opposite in directions म्हणू शकता. A आहे, B आहे. Right? A आणि B आहे. The negative magnitude is same as that of the vector, but direction opposite. Direction काय असू शकते? Opposite असू शकते. Suppose this is the vector, this is the P and this is the Q point, PQ suppose. Vector PQ. Vector PQ. And त्याच direction form मध्ये जर उलटा असेल तर QP. Direction opposite. Minus म्हणू शकतात. Minus QP. Magnitude minus QP. Minus QP part. Vector negative, हा? Vector negative. तर काय इंडिकेट करतो हा? डायरेक्शन अपोजिट आहे एवढंच इंडिकेट. डायरेक्शन अपोजिट आहे एवढंच इंडिकेट. Next and very important, that is collinear vectors. इथं 12th ला आहे तुम्हाला collinear vectors. Write down. Next, it was only 5th, 6th. Collinear. Collinear vectors. Collinear vectors. Collinear vectors एकाच लाईन मध्ये असू शकतात किंवा पॅरलल असू शकतात. एक वेक्टर दुसऱ्याला पॅरलल असू शकतो. अदरवाइज सेम लाईन मध्ये असतो. आपण कोलिनियर कधी म्हणतो? सपोज फर्स्ट वेक्टर ए आहे, सेकंड वेक्टर बी आहे, एकाच लाईन मध्ये हा इनिशियल पॉइंट, हा टर्मिनल पॉइंट, परत हा इनिशियल, हा टर्मिनल त्याच्यासाठी. राईट? ए अँड बी आर व्हॉट? कोलिनियर. ए अँड बी आर कोलिनियर. सपोज इथे एक सी वेक्टर घेते विच इज ऑफ मॅग्निट्यूड 2. सपोज सी वेक्टर आहे ची मॅग्निट्यूड 2 आहे, ए वेक्टर आहे मॅग्निट्यूड 4 आहे, बी वेक्टर आहे विच ऑफ अगेन 2 मॅग्निट्यूड. तसं जर असेल तर ए हा 2 टाइम्स ऑफ व्हॉट? मॅग्निट्यूड बाबतीत सी म्हणू शकता. ए इज 2 टाइम्स सी. सो ए कॅन बी एक्सप्रेस एज लॅम्बडा टाइम्स ऑफ सी. A is lambda times of C. This is the condition of collinearity. Vectors काय पाहिजेत? Parallel पाहिजेत. It can be of any direction. Direction मात्र कशीही चालते. Direction कशीही चालते.
तर काय पाहिजे, एकाच लाईन मध्ये पाहिजे, अदरवाईज पॅरलल पाहिजे. वेक्टर बाबतीत एकाच लाईन मध्ये पाहिजे, अदरवाईज काय पाहिजे, पॅरलल पाहिजे. समजतं? एकाच लाईन मध्ये पाहिजे, अदरवाईज पॅरलल पाहिजे, याला म्हणतात कोलिनियर वेक्टर्स. एकाच लाईन मध्ये पाहिजे, अदरवाईज पॅरलल पाहिजे, कोलिनियर वेक्टर्स. A is lambda times of C. A is lambda times of C. एक वेक्टर दुसऱ्याच्या काय म्हणतात, स्केलर मल्टिपल आहे. बार म्हणजेच ऍरो असतो, प्रत्येक वेळेस ऍरो ड्रॉ करणं शक्य नाही होत. तुमचं म्हणणं आहे असं ए लिहा सर आणि असं काढा, बरोबर आहे का? गरज नाही. मॅथमॅटिक्स मध्ये तो पार्ट असा लिहितात, किंवा कॅप बोल्ड लेटर्स असतात, बोल्ड लेटर असतो, बोल्ड लेटर, राईट. आयदर हा प्रिफर करतात किंवा हा शक्यतो आपल्या टेक्स्टबुक मध्ये नाही, याला फॉलो होत, याला फॉलो होत तो. येस फिजिक्स मध्ये ऍरो आहे, प्रत्येक वेळेस आपण बार ड्रॉ करतो, ऍरो प्रत्येक वेळेस शक्य नाही होत ड्रॉ करणं, त्यामुळे कदाचित असं नोटेशन चालतं. असं नोटेशन हे प्रिफरेबल आहे, नोटेशन हे प्रिफरेबल आहे. सो कोलिनियर वेक्टर्स, एक वेक्टर दुसऱ्याच्या काय असतो, स्केलर मल्टिपल असतो, दॅट इज कोलिनियर म्हणतात. पॅरलल असू शकतो किंवा सेम लाईन फॉर्मेशन मध्ये असू शकतो, सेम लाईन फॉर्मेशन मध्ये असू शकतो, कोलिनियर वेक्टर्स म्हणून येतात. फ्री वेक्टर, फ्री वेक्टर, फ्री वेक्टर, सपोज ए आहे आणि बी आहे. आता याला पॅरलल एक वेक्टर ड्रॉ करू शकतो, याला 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 या दोघांना फ्री वेक्टर म्हणतात, फ्री वेक्टर. याच्यापासून पॅरलल फॉर्मेशन्स मध्ये काय तयार करू शकता, अनदर वेक्टर्स घेऊ शकता. याला पॅरलल असलेले अनदर वेक्टर्स तुम्ही घेऊ शकता. सपोज ए आहे, ए ला पॅरलल फॉर्म मध्ये इथे एक वेक्टर ड्रॉ करता, सपोज असा आहे तो. आणि आता बी आहे, बी आहे तो एक्सटेंडेड पार्ट मध्ये सपोज डाऊन साइडला आहे, ह्याला काय म्हणतात, फ्री वेक्टर. याच्यावरून हा वेक्टर ड्रॉ करू शकतो, याच्यावरून हा वेक्टर ड्रॉ करू शकतो. हे असे कितीतरी फ्री वेक्टर्स काय करता येतात, अझम्पशन्स घेता येतात, अझम्पशन्स घेता येतात त्याच्याविषयी. पॅरललिझम असा कन्सेप्ट आहे, लक्षात ठेवा. हा वेक्टर सेम म्हटलं जातो, पॅरलल आहे, फक्त हा याच्या काय असू शकतो, स्केलर मल्टिपल मध्ये असू शकतो. डायरेक्शन याची अपसाइडला, डायरेक्शन याची अपोजिट आहे, डायरेक्शन डाऊन साइड आहे, डायरेक्शन डाऊन साइड ठेवली, इट कॅन बी अपोजिट, इट कॅन बी अपोजिट. त्याला काय म्हणतात, फ्री वेक्टर्स आहेत. वी कॅन ड्रॉ द पॅरलल वेक्टर्स टू इट अँड मॅनेज इट. तुम्ही पॅरलल वेक्टर्स ड्रॉ करून त्याला मॅनेज करू शकता. लोकलाइज वेक्टर, लोकलाइज वेक्टर, localized vector, localized vector, vector of magnitude and direction. Initial point is fixed in the space, space मध्ये initial point fix असतो, initial point in the space is fixed, initial point in the space म्हणजे 3D मध्ये, 3D साठी initial point in the space is fixed, initial point in the space is fixed for a vector given magnitude and direction. कुठलाही वेक्टर असू दे, magnitude and direction साठी initial point is fixed in the space, त्याला काय म्हणतो आपण, localized vector म्हणतो. Force acting on the body, force acting on the body काय झालं, हा फिक्स फॉर्मेशन्स मध्ये, फिक्स फॉर्मेशन्स मध्ये फोर्स ऍक्टिंग ऑन द बॉडी, लोकलाइज वेक्टर्स म्हणून फॉर्मेशन्स येतात. त्याचा फारसा यूज नाही पडणार आपल्याला, जस्ट वर्ड लक्षात ठेवा. लोकलाइजचा अर्थ इनिशियल पॉइंट फिक्स असतो, इनिशियल पॉइंट फिक्स असतो स्पेस मध्ये, इनिशियल पॉइंट ऑफ दॅट वेक्टर इज फिक्स, कॉल्ड एज लोकलाइज्ड वेक्टर.
डायग्राम फॉर्म आहे तुम्हाला ABC. A, B and C. ABC. Vector A to B is the P. Vector A to B is the P. B to Q is the B to C is the Q. A P vector है. A to B है. B to C is the Q. And C to A. C to A is the R. So vector AB equal to AB equal to काय BA equal to काय असेल AB BA AB BA BC CB काय असेल BC CB वेक्टर BC आणि CB yes definitely last CA AC CA AC काय लिहायच्या बाबतीत AB is what just reverse vector form रिवर्स डायरेक्शनल फॉर्म काय आहे उलटा आहे डायरेक्शनल फॉर्म उलटा आहे इथं काय लिहिणार AB ऍज द P वेक्टर म्हणून लिहिणार आणि जर B असेल तर -P लिहिणार BC त्याच डायरेक्शन मध्ये आहे Q लिहिणार त्यानंतर CB उलट डायरेक्शन येते -Q CA C to A राईट डायरेक्शन मध्ये उलट जर लिहिलं तर -R वेक्टर -R हा वेक्टर वेक्टर बाबतीत काय महत्वाचं आहे टेस्टला डेफिनेशन वगैरे काही नाही नाही काहीच नाही डेफिनेशन वगैरे काही नाही केलं का ड्रॉ पटकन A to B BA जर म्हणायचं असेल तर निगेटिव्ह BA म्हणणार असाल तर P वेक्टर शुड बी निगेटिव्ह P वेक्टर शुड बी निगेटिव्ह B to C that is Q C to B निगेटिव्ह Q CA R उलटा AC -R -R point. Yeah, next, algebra of vectors. Algebra of vectors. Title: Algebra of vectors. Algebra of vectors. Algebra of vectors. Algebra of vectors. So first always याच्यामध्ये स्केलर मल्टिप्लिकेशन एखादा वेक्टर A आहे राईट त्याचा स्केलर मल्टिपल फॉर्म तुम्ही घेऊ शकता का यस घेऊ शकता सपोज हा सध्या मॅग्निट्यूड 1 फॉर्म मध्ये आहे युनिट वेक्टर आहे त्याच्या मॅग्निट्यूड मध्ये तुम्ही त्याच्या मल्टिपल किती वेक्टर काय करू शकता ड्रॉ करू शकता त्याला स्केलर मल्टिपल म्हणतात स्केलर मल्टिपल ही व्हॅल्यू कॅन बी एनी फॉर्म पॉझिटिव्ह निगेटिव्ह असू शकते निगेटिव्ह झालं तर काय असेल सपोज M हा निगेटिव्ह झाला सो अपोजिट डिरेक्शन ऑटोमॅटिकली तयार होईल या ठिकाणी सपोज 5A आहे आणि या ठिकाणी -5A आहे सो स्केलर मल्टिपल K और M कॅन बी पॉझिटिव्ह और निगेटिव्ह या ठिकाणी K ची व्हॅल्यू 5 आली 5 पॉझिटिव्ह आहे ना ग्रेटर दॅन 0 इथं M निगेटिव्ह आलं M -5 आहे M लेस दॅन 0 आलेला आहे स्केलर मल्टिपल कॅन बी पॉझिटिव्ह और निगेटिव्ह काय होतं डायरेक्शन मध्ये चेंज येतो त्याच्यामुळे डायरेक्शनल चेंज येणार शुअर डायरेक्शनल चेंज येतो त्याच्यामुळे आता हे सगळे कोलिनियर वेक्टर्स आहेत हा A K into A M into A these three are what कोलिनियर वेक्टर्स अर्थ समजतोय पॅरलल वेक्टर्स फक्त तयार केले मॅग्निट्यूड इज डिफरंट डायरेक्शन इज डिफरंट मॅग्निट्यूड डायरेक्शन काय झाली डिफरंट झाली
हा वेक्टर आणि हा वेक्टर. सपोज दिस वेक्टर इज द बी. सपोज दिस वेक्टर इज द बी. अनदर वेक्टर तयार झाला. सपोज दिस इज द बी. ए आणि बी मध्ये रिलेशन आहे. बी वेक्टर इज के टाइम्स ऑफ ए. स्केलर मल्टिपल झालं ना. एक वेक्टर दुसऱ्याच्या स्केलर मल्टिपल मध्ये लिहिता आलं, त्याला काय म्हणतो आपण? पॅरलल वेक्टर और कोइन्साइड वेक्टर. पॅरलल म्हणू शकता किंवा कोइन्साइड फॉर्मेशन. सपोज हा सी वेक्टर आहे. सी वेक्टर सी इज एम टाइम्स ए म्हटलंय. सी इज एम टाइम्स ए. एम इज निगेटिव्ह आहे. एम इज निगेटिव्ह. हा सुद्धा काय झाला? कोलिनियर झाला. हा सुद्धा काय? कोलिनियर. एक वेक्टर दुसऱ्याच्या स्केलर मल्टिपल मध्ये लिहिता येतं. अर्थ समजतोय? सो स्केलर मल्टिपल ही व्हॅल्यू पॉझिटिव्ह पण असू शकते आणि निगेटिव्ह सुद्धा असू शकते. इट कॅन बी पॉझिटिव्ह और इट कॅन बी निगेटिव्ह. पॉझिटिव्ह निगेटिव्ह असू शकते. या ट्रायंगल लॉ ऑफ वेक्टर एडिशन. ट्रायंगल लॉ ऑफ वेक्टर एडिशन. ट्रायंगल लॉ ऑफ वेक्टर एडिशन हे जस्ट जनरल आहे, फक्त जनरल आहे, काही नाही. ऍक्च्युअल न्यूमरिकल येतील त्यावेळेस तुम्हाला हे सगळं अप्लाय करायचं. लक्षात ठेवा, ज्या वेळेस ऍक्च्युअल न्यूमरिकल चालू होतील, क्वेश्चन चालू होतील, त्यावेळेस तुम्हाला हे इम्प्लिमेंट करावं लागतं. या ट्रायंगल लॉ ऑफ वेक्टर एडिशन. आधी येस, ओके. ट्रायंगल लॉ ऑफ वेक्टर एडिशन. Triangle law of vector addition. Addition of two vectors we can say. Okay, triangle law. A आहे, B आहे. A and B are adjacent sides of the triangles. A and B are adjacent sides of the triangles. A कडून B कडे, B कडून त्या पद्धतीने घ्या. ओके, घेऊ आपण A आणि हा B वेक्टर. A आणि B वेक्टर आहे. सो ट्रायंगल लॉ या पद्धतीने. सपोज O to A आहे, O to A, A to B आहे आणि हा OB वेक्टर. दिस इज OB. O to A, A to B आणि OB. या फॉर्म मध्ये OA प्लस AB इक्वल टू OB हे फॉर्मेशन. नोटेशन रॉंग होऊन जाईल. ओके, एवढं सांगेल या ठिकाणी की A प्लस B ट्रायंगल लॉ प्रमाणे these are two adjacent sides of the triangle. These are the two adjacent sides of the triangle. याच्यामध्ये याचा रिझल्टंट पार्ट कसा घेतला जातो? हा इनिशियल पॉइंट आहे इथपर्यंत आला आणि हा इथं टर्मिनल पॉइंट आहे. इनिशियल पॉइंट आणि टर्मिनल पॉइंट क्लोज केले जातात आणि डायरेक्शन मात्र त्याची इनिशियल टू टर्मिनल असते. हा इनिशियल आहे, हा टर्मिनल आहे. इनिशियल टू टर्मिनल हा क्लोज होतो. इनिशियल टू टर्मिनल हा क्लोज होतो. So this is the another vector C suppose, and which is nothing but A plus B. Simple. A plus B. This is the triangle law of vector addition. A to B जायचं आहे. A या पॉइंट पासून इथं आपण याला शॉर्टेस्ट डिस्टन्स म्हणतो, दॅट इज डिस्प्लेसमेंट पॉइंट. A कडून B कडे चाललो आपण, त्यानंतर B कडून C कडे. तर या डायरेक्शन मध्ये हा जो AC आहे दॅट विल बी द शॉर्टेस्ट डिस्टन्स म्हणून काउंट होतो. A plus B. येस, रिझल्टंट फॉर्मेशन म्हणून घेतलं जातं. बरोबर आहे, रिझल्टंट फॉर्मेशन म्हणून घेतलं जातं. सिंपल आहे. दोन फॉर्म्स साइड्स ऑफ द ट्रायंगल्स कॅन बी ऍड टुगेदर. ट्रायंगल लॉ ऑफ वेक्टर एडिशन. C इक्वल टू A प्लस B. C इक्वल टू A प्लस B. आता काल पेपर करून दिलं वाटतं, क्लासमध्ये येऊन द्यायचं आहे. आज परत विजिट ठेवायची क्लासमध्ये. खरोखर क्लासमध्ये विजिट ठेवायची, त्याच्याशिवाय होणार नाहीये. घरी बसून होणार नाही. या पॅरलोग्राम लॉ ऑफ वेक्टर एडिशन काय फरक आहे? ट्रायंगल लॉ आणि पॅरलोग्राम लॉ ऑफ वेक्टर एडिशन मध्ये काय फरक आहे? Parallelogram law of vector addition. These दोन वेक्टर A, B are adjacent sides of the parallelogram form. A आणि B दोन वेक्टर आहेत, adjacent sides of the parallelogram म्हणून येतात. Adjacent sides of the parallelogram म्हणून येतात. So how it should be add? How it should be add? The resultant is its diagonal म्हणतात. Why? Why diagonal?
जर हा पॅरलोग्राम असेल, जर हा पॅरलोग्राम असेल O to A, O to B, draw this OA, OB, OA as the A, OB as the B. So resultant is, yes, triangle law मध्ये इनिशियल पॉइंट डिफरंट असतो. ए साठी डिफरंट होता, बी साठी डिफरंट होता. इथं को इनिशियल वेक्टर्स आहेत, ए आणि बी, ए बी आर को इनिशियल वेक्टर्स, राईट? बरोबर आहे का? वेक्टर ए and B are co-initial. Co-initial vectors. A and B are co-initial vectors. ट्रायंगल लॉ मध्ये दोन वेक्टर्स सक्सेसिव्ह फॉर्मेशन्स ऍडजसंट साइड्स ऑफ द ट्रायंगल असतात आणि हा त्याचा रिझल्टंट फॉर्म. करेक्ट? इथं मात्र ओ ए आणि ओ बी को इनिशियल वेक्टर्स म्हणून असतात. एकाच पॉइंट पासून क्रिएट होणारे वेक्टर्स आहेत. इथे सुद्धा ट्रायंगल लॉच आहे. पॅरलोग्राम लॉ हा बेस आहे ट्रायंगलचा आहे, ट्रायंगलचा आहे. आज बी वेक्टर या ठिकाणी आला परत, त्याचा हा रिझल्टंट झाला शेवटी. O to A आणि A to या ठिकाणी C पर्यंत, सपोज C पर्यंत. So this is the vector C, which is nothing but triangle law of vector addition. परत आणि सांगताना काय सांगतात? Parallelogram law of vector addition will be the addition of two adjacent sides of the parallelogram, which will be the resultant in the form of diagonal. It's a diagonal. फरक एवढाच आहे की इथं सक्सेसिव्ह वेक्टर्स आहेत, सक्सेसिव्ह वेक्टर्स आहेत, एकानंतर एक येतात ट्रायंगल मध्ये. इथं काय आहेत? को इनिशियल वेक्टर्स आहेत. हा फरक आहे दोन्ही मध्ये. इथं एकाच पॉइंट पासून क्रिएट झालेत. हे एका पॉइंट पासून क्रिएट झालेत का? नाही. ए आणि बी या ठिकाणी ओ ए टू ए सी, that is A plus B. So C bar equal to A plus B. Adjacent sides of the yes co-initial vectors set. That is its diagonal is the resultant. Diagonal is the resultant. Okay, triangle laws use parallelogram मध्ये होतो. Triangle laws utilize होतो. फक्त एवढंच, इथं co-initial नाही आहेत, इथं co-initial vectors आहेत. हा डिफरन्स आहे त्याच्यामध्ये. त्याविषयी क्वेश्चन कसे विचारतात हे पाहायचं. क्वेश्चन कसे विचारले जातात हे पाहू आपण. या बेसिक कन्सेप्ट वर क्वेश्चन मॅथ्स मध्ये कसे असतात. ओके क्या एक्सरसाइज 5.1. एक्सरसाइज 5.1 सांगा पेज नंबर किती. एक्सरसाइज 5.1
Exercise 5.1. The vector A is directed due north. Magnitude of A is 24. Yes, page number 151. Page 151. Page number 151. काय सांगितलंय? Vector A directed towards north. A vector आहे directed towards north, whose magnitude is what? 24. Magnitude of vector A is 24. North generally upside ला दाखवलं जातं. Next, the vector B is directed due west. सांगा west कुठं? या डायग्राम प्रमाणे लेफ्ट साइडला का राईट साइडला? वेस्ट. नॉर्थ असं जर असेल तर वेस्ट अँड ईस्ट, बरोबर आहे का? ईस्ट राईट साइडला, वेस्ट लेफ्ट साइडला, बरोबर आहे ना? लेफ्टला वेस्ट असेल, ईस्ट या डायरेक्शनला, वेस्ट या डायरेक्शनला, बरोबर आहे का? हाऊ मच मॅग्निट्यूड? The B is directed due towards west, which is of magnitude 7. Which is of magnitude 7. B directed towards the west. Magnitude is 7. सांगा टोटल काय विचारलंय? Find magnitude of A plus B म्हटलंय. Magnitude of A plus B म्हटलं. Magnitude of A plus B triangle law तुम्ही utilize करू शकता, but close this. हा initial point आहे, right? हा initial नाही आता. या वेक्टर साठी हा initial आहे. हा टर्मिनल झाला. End point इथे आहे. Join this. Join this. Make as a triangle law of vector addition. इथं हा perpendicular. Magnitude आहे. वेक्टर नाही येते. Magnitude पार्ट मध्ये दिले तुम्हाला. वेक्टर नाही, मॅग्निट्यूड पार्ट मध्ये दिलंय. इट कॅन नॉट बी ऍड डायरेक्टली. मॅग्निट्यूड डायरेक्टली ऍड होणार नाही. नाही नाही, नो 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 नो. मला सांगा, जर तुम्हाला हा असा ट्रायंगल दिला सपोज, याची मॅग्निट्यूड 24 आहे, याची मॅग्निट्यूड 7 आहे, तर हा किती असं विचारलं. हा किती? कोण सांगतं किती येईल? मग कोण सांगतं किती येईल? हा 24 आहे, हा 7 आहे, हा परपेंडिक्युलर आहे, तर हा किती असं विचारलंय त्यांनी. इज इट 24 प्लस 7 असं होईल का? 24 plus 7 होईल का? नो. सो यूज द पायथागोरस थेरम. पायथागोरस थेरम पार्टनी तुम्हाला कॅल्क्युलेट करावं लागेल शेवटी. पायथागोरस थेरम वापरावं लागेल. येस, मॅग्निट्यूड ऑफ ए, मॅग्निट्यूड ऑफ बी अँड इट्स रिझल्टंट. हा जो रिझल्टंट असेल तो किती असेल? मॅग्निट्यूड ऑफ ए प्लस बी असेल. मॅग्निट्यूड ऑफ ए प्लस बी म्हणजे ही साईड तुम्हाला काढायची. So magnitude of A plus B, hypotenuse square, equal to magnitude of A square, magnitude of B square. A square 24 square, B square 7 square. सांगा हा किती? 24 square 576 का? आणि 7 चा 49. 49 525. So magnitude of A plus B square होता. A plus B is 25. 625 sir, not 525. Must be 625. Correct? या पद्धतीनं magnitude of A plus B is 25.
या क्वेश्चन नंबर 5 2i plus 2j 2i plus 2j plus 3k 2i plus 2j plus 3k minus 3i plus 3j minus 3i plus 3j minus 3i plus 3j plus 2k युनिट वेक्टर आहे त्यामुळं कॅप दाखवतात. आठवतं ना एक्स ऍक्सिस वाय ऍक्सिस आणि झेड ऍक्सिस फॉर्मेशन मध्ये हा एक्स ऍक्सिस आहे, हा वाय ऍक्सिस आहे, हा झेड ऍक्सिस. याच्या अलॉंग युनिट वेक्टर, याच्या अलॉंग जे युनिट वेक्टर, याच्या अलॉंग जे युनिट वेक्टर असतात. इथून एवढी लेंथ 1 युनिट, इथून एवढी लेंथ 1 युनिट आहे सपोज, इथून एवढी लेंथ 1 युनिट. आय जे के काय डिनोट करतात? युनिट वेक्टर along XYZ axis physics मध्ये आहेत ना. And 3i plus 4k forms a triangle or not? 3i plus 4k whether this will form the triangle or not असं विचार. Whether these three vectors will form the triangle or not. हे काय ऍक्च्युअली ते सांगतो पहिल्यांदा. सपोज 2D आहे, 2D 2D मध्ये एक पॉइंट आहे 2,3. इकडे लक्ष द्या सर, इकडे लक्ष द्या. 2,3 पॉइंट आहे. याच्या अलॉंग युनिट वेक्टर काय असतो? याच्या अलॉंग युनिट वेक्टर आय असतो. आता हा जो 2 पॉइंट मार्क करायचा मला, सो दिस इज 2i डेफिनेटली 2i झालं राईट. वर्टिकली किती डिस्टन्स आहे? वर्टिकली 3 डिस्टन्स. याच्या अलॉंग कुठला वेक्टर असतो? युनिट वेक्टर जे. याच्या अलॉंग वाय ऍक्सिस. 2D सांगतोय फक्त, 3D नाही. 2D सांगतोय. सो हा एक्स ऍक्सिस आहे, हा वाय ऍक्सिस आहे. याच्या अलॉंग जे वर्टिकल हाइट किती आहे? 3 आहे. 3 आहे. सो वेक्टर बिकम्स 3j. वेक्टर बिकम्स 3j. हा j आहे. सो 3 टाइम्स j. 3 टाइम्स j इथे पॉइंट. इकडे 2 डिस्टन्स, इकडे 3 डिस्टन्स. 2,3 वर आलो आपण. 2,3. जॉइन दिस प्रॉपरली. हा रिझल्टंट झाला त्याच्यासाठी. दिस इज रिझल्टंट पार्ट. This is the resultant part. याचा रिझल्टंट पार्ट म्हणून रिझल्टंट म्हणून हा 2i आहे आणि हा 3j. 2i 3j 2i 3j. आय आणि जे हटून टाकते. 2i 3j काय झालं याचा? ट्रायंगल लॉ ऑफ वेक्टर एडिशन. ट्रायंगल लॉ ऑफ वेक्टर एडिशन. O to A गेलो आपण, A to B गेलो सपोज. सो OA to AB and OB close part, right? Triangle law of vector addition काय सांगतो? 2i plus 3j equal to OB. So OB vector किंवा B पॉइंटचं प्रेझेंटेशन दाखवायचं असेल तर that should be OB. So OA plus AB. OA plus AB. हा 2i आहे, that is the A vector. A vector that is 2i. B vector that is 3j. OB as a C vector suppose. हा A है, हा B है, हा C vector. So C as the OB vector. या दोघांचे ऍडिशन काय तयार झाला? 2i plus 3j. 2i plus अगदी सिंपल लँग्वेज राईट. मला सांगा हा कशाचा कोइफिशियंट आहे? आय चा. हा कशाचा आहे? जे चा. हा कोणाचा रोल करतोय? एक्स चा रोल करतोय. हा कोणाचा रोल करतोय? वाय चा रोल करतोय राईट. त्याच पद्धतीनं एखादा ओपी वेक्टर असेल सपोज, ओपी वेक्टर असेल तर त्या बाबतीत 2i plus 3j plus 5k. आता समजतोय? हा कोणाचा रोल करतोय? एक्स चा. हा वाय चा रोल करतोय. हा झेड चा रोल करतोय. अर्थ समजलं की याचा काय होतं? हा पॉइंट आहे, पॉइंट आहे 2,3,5 हा पॉइंट आहे. आताच आपण पाहिलं 2,3 पॉइंट कसा रिप्रेझेंट केला. 2i plus 3j म्हणजे हे सगळे पॉइंट्स आहेत. 2, 2, 3 वेक्टर असू शकतात किंवा पॉइंट्स असू शकतात. तुम्ही म्हणाल नेमकं वेक्टर आहे का पॉइंट आहे? विथ रिस्पेक्ट टू ओरिजिन आहे. विथ रिस्पेक्ट टू ओरिजिन आहे. 2, 2, 3 विथ रिस्पेक्ट टू ओरिजिन स्पेस मध्ये आता हा पॉइंट 2, 2, 3. 2 एक्स अलॉंग आहे, वाय अलॉंग परत 2च आहे आणि झेड अलॉंग 3 आहे. झेड अलॉंग 3 आहे. एक्स कसा आहे पण? एक्स परपेंडिक्युलर टू द बोर्ड आहे. एक्स परपेंडिक्युलर टू द बोर्ड आहे. म्हणजे तुम्हाला जर 2, 2, 3 जर लोकेट करायचं असेल
2 2 3 जर लोकेट करतात एक्सच्या डायरेक्शन मध्ये बाहेर यावं लागेल, पहिले बाहेर यावं लागेल, आउट ऑफ द बोर्ड यावं लागेल. हा इथला 2 झाला. त्यानंतर वाय डायरेक्शन मध्ये 2 बाहेर आलेला पॉइंट आहे, एक्झॅक्टली बोर्ड वरती नाहीये, बाहेर आहे, आपण बाहेर आहे. परत 2 वाय ऍक्सेस वरती आणि झेड ऍक्सेस वरती 3, म्हणजे मी बोर्डच्या बाहेर आहे. लक्षात द्या, बोर्डच्या बाहेर आहे, बोर्डच्या आउटसाइड आहे. दॅट इज इमॅजिनेशन ऑफ 3D 2 2 3 पॉइंट. 2 2 3 पॉइंट कसा काढला? एक्स ऍक्सेस आउटसाइड आहे, आउटसाइड द बोर्ड आहे. एक्स ऍक्सेस आउटसाइड द बोर्ड आहे, हे इमॅजिनेशन समजतं का? एक्स ऍक्सेस आउटसाइड द बोर्ड आहे, आउटसाइड द बोर्ड आहे. हा किती? 2 डिस्टन्स. या साईडला किती जायचंय? 2. राईट साईडला 2 जायचंय आणि व्हर्टिकली 3 जायचं, व्हर्टिकली 3 जायचं. लक्षात ठेवा. तो बोर्ड वरती येईल का रे? बोर्ड वरती पॉइंट येईल का? येस ऑर नो? बोर्ड वर आहे का तो पॉइंट? तुम्ही ड्रॉ केलाय तर बोर्डवर आहे सर तो, हो का नाही? येस ऑर नो? बोर्ड वरती हा पॉइंट 2 2 3 बोर्ड वरती आहे का? 2, 2, 3 हा पॉइंट बोर्ड वरती आहे का? नाहीये, बोर्ड वरती नाहीये. एक्स ऍक्सेस म्हणजे बाहेर यायचंय, 2 युनिट डिस्टन्स बाहेर आलं. वाय ऍक्स साठी तुम्हाला कुठे जायचंय? लेफ्टला, राईट साईडला जायचं आणि 3 साठी अप साईडला जायचंय, म्हणजे मी बोर्डच्या बाहेर आहे कुठेतरी. दॅट इज द 3D लोकेशन्स म्हणतात त्याला. आणि तो पॉइंट 2i + 3j + 5k असा इंडिकेट होतो, असं इंडिकेट होतो. हे सगळे पॉइंट्स आहेत शेवटी. विथ रिस्पेक्ट टू ओरिजिन म्हणू आपण हे सगळे पॉइंट्स. त्याला रिप्रेझेंटेशन ऑफ वेक्टर इन द स्पेस. हा 2D मध्ये होता, हा 3D मध्ये. IJK काय रोल करतात? आय सांगतो युनिट वेक्टर आहे अलॉंग एक्स ऍक्सेस, पण हा कोऑर्डिनेट 2 आहे, तो 2i झाला. अलॉंग वाय ऍक्सेस जे किती युनिट डिस्टन्स वर? 3 युनिट डिस्टन्स वरती. 2i + 3j, 2i + 3j. त्यांना विचारायचं, हे 3 पॉइंट्स ट्रायंगल तयार करतात का? Whether these 3 points will form the triangle or not. Whether these 3 points will form the triangle or not. Whether the given 3 points will form the triangle or not. Okay. Triangle साठी काय formation? Suppose here is a formation of triangle असेल, with respect to origin घेऊ आपण. With respect to origin. लक्ष द्या. या ठिकाणी सपोज राईट अँगल झाला चुकून तो. एक्झॅक्टली राईट अँगल ट्रायंगल आहे आपल्याला माहित नाही. हे सगळे क्रॉस चेक्स घ्यावे लागतात. वेक्टरचं इमॅजिनेशन आहे. सपोज दिस वेक्टर इज A, दिस वेक्टर इज B, दिस वेक्टर इज C. A, B, C 3 वेक्टर्स आहेत. रँडम आहे सपोज. A, O to A हा एक वेक्टर झाला. O to B अनदर वेक्टर झाला. O to C तिसरा वेक्टर झाला. OA, OB, OC हे खरंच ट्रायंगलचे आहेत का असं विचारलं त्यांनी. OA, OB, OC हे ट्रायंगलचेच आहेत का? ट्रायंगल साठी आपण काय करतो? ट्रायंगल साठी आपण सिंपल मगाची डायग्राम तुम्हाला ड्रॉ करून दिली होती. हा A वेक्टर आहे, हा B वेक्टर आहे, तर ऍडिशन C सोबत आली पाहिजे. सिंपल करा, A + B ची ऍडिशन C एवढी येते का चेक करा. इज इट करेक्ट ऑर नॉट? अदरवाइज सेकंड डायग्राम असू शकते A + C ची डायग्राम. A + C असू शकतो B एवढा, असं तरी पाहिजे. थर्ड केस A + C हा अशा एवढा B एवढा तरी पाहिजे. थर्ड केस कशाची ऍडिशन? B आणि C ची ऍडिशन. हा B वेक्टर आहे, हा C वेक्टर आहे. टेंटेटिव्ह ड्रॉ करताय. B C A सोबत तरी पाहिजे. समजतंय? हा A हा B C एवढा पाहिजे. आहे का चेक करा. A आणि C ची ऍडिशन B एवढी पाहिजे. आहे का चेक करा. B आणि C ची ऍडिशन A एवढी आहे का चेक करा. दॅट इज, जर खरंच तसं झालं तर केस नंबर 1 A B ची ऍडिशन C ट्रायंगलचे ऍडजसंट साइड्स म्हणून आहेत हे प्रूव्ह होतं. ट्रायंगल साठी ऍडजसंट साइड्स आहेत हे प्रूव्ह होतं त्याच्यामध्ये. तर वेक्टर ऍडिशन कशी घेतात? I with I, J with J, K with K. I with I, J with J, K with K अशी ऍडिशन तुम्हाला घ्यायची असते.
ऍडिशन घेताना ऍडिशन कशी घेणार? ऍडिशन घेताना थर्ड पार्ट बी प्लस सी हा ए एवढा आहे का चेक करावं. लक्ष द्या, ए प्लस बी चे ऍडिशन घ्यायचे. ए प्लस बी या दोघांचे ऍडिशन, या दोघांचे ऍडिशन ए प्लस बी किती येईल रे? ए प्लस बी 2i मायनस 3j मायनस आय झाला. चेक करा, 2j प्लस 3j 5j झाला. 3 प्लस 2 5k. Is it equal to c vector? Is it equal to c vector? No. किती आला? a plus b, a plus b चे ऍडिशन मायनस आय प्लस 5j प्लस 5k. कसं ऍड केलं? i with i, j with j, k with k. i with i चे ऍडिशन होतं, j with j चे ऍडिशन होते, k with k चे ऍडिशन होते. या दोघांचे ऍडिशन मायनस 3 प्लस 2 मायनस 1, 2 प्लस 3 5, 3 प्लस 2 5 म्हणजे i with i चे ऍडिशन असते, j with j आणि k with k. हे सगळ्यांचे ऍडिशन. वेदर इट इज द सी वेक्टर. हा सी वेक्टर आहे का? नाहीये. सो इट विल नॉट फॉर्म द ट्रायंगल. असा क्रॉस चेक तुम्हाला प्रत्येकाचा घ्यायचा. सो given vectors will not form the triangle. Given vectors will not form the triangle. Given vector do not form the triangle. हे ट्रायंगल तयार करत नाही. हे ट्रायंगल तयार करत नाही. सेकंड क्वेश्चन घेतलं नाही, राईट? हे असं प्रूफ तुम्हाला द्यायचं. ट्रायंगल लॉ ऑफ वेक्टर ऍडिशन अप्लाय करायचं होते. या दोघांचे ऍडिशन सी सोबत, या दोघांचे ऍडिशन बी सोबत येते का, या दोघांचे ऍडिशन ए सोबत येते का, हा क्रॉस चेक घेणं म्हणजेच खरंच ते वेक्टर्स ट्रायंगल फॉर्म तयार करतात किंवा नाही हे क्लिअर होतं. Okay, yeah. Second question. वाचा सेकंड क्वेश्चन घ्या. याची एकच केस मी सॉल्व्ह करून दिली आहे, बाकीचे तुम्हाला फॉर्म करायचं. फक्त अर्थ समजून सांगितलं त्याचा की कसं फॉर्म करायचं. आय थिंक कुठलेच इक्वल येत नाहीत ते, कुठलेच इक्वल येत नाही. चेक करा. In triangle PQR, PQ equal to 2A. In triangle PQR, question number 2. In triangle PQR, हा P आहे सपोज, हा Q आहे आणि हा R आहे. In triangle PQR काय सांगितलं? In triangle PQR, PQ equal to 2 times A. PQ हा 2 times A आहे. PQ हा जो वेक्टर आहे तो 2 times A आहे. QR 2 times B आहे. QR 2 times B आहे. PQ ची डायरेक्शन P कडून Q कडे, QR ची डायरेक्शन Q कडून R कडे. And last कुठला? The midpoint of PR is capital M. PR चा midpoint, PR चा midpoint M. PR चा midpoint capital M. Find the following vectors in terms of A and B. PR. पहिला वेक्टर PR काढायचा. दुसरा वेक्टर, सेकंड वेक्टर PR नंतर PM हा दुसरा वेक्टर काढायचा आहे तुम्हाला. जस्ट जनरल क्वेश्चन्स आहे. एक्सपेक्टेड फॉर 1 मार्क. एक्सपेक्टेड फॉर 1 मार्क. 1 मार्क साठी एक्सपेक्टेड आहे. कुठलाही एखादा विचारलं जाईल. QM. QM म्हणजे हा झाला. QM म्हणजे हा झाला. त्यानंतर PM, P to M हा एक वेक्टर तुम्हाला काढायचा. वेक्टर ट्रायंगल लॉ ऑफ वेक्टर ऍडिशन ने PR काढा. PR काढा. PR च्या हाफ काय असेल? PR च्या हाफ PM असेल. PR काढता येईल ट्रायंगल लॉ ऑफ वेक्टर ऍडिशन ने. P कडून Q कडे, Q कडून R कडे आणि त्यानंतर P कडून R कडे यावं लागेल. ट्रायंगल लॉ कसा असेल या ठिकाणी? By using triangle law of vector addition. By using triangle law of vector addition. By using triangle law
ट्रायंगल लॉ सांगा. P to Q डायरेक्शन, त्यानंतर Q to R, अगदी इझी आहे. आता सांगा क्लोज कसा होणार हा? P to Q, Q to R उलटा होणार क्लोज. क्लोज मात्र होणार P to R. P to R. So PQ is the 2A. QR is the 2B. Equal to what? PR. So this is the vector. This is the PR. PR equal to 2A plus 2B. एकदम बेसिक, एकदम जनरल आहे. जनरल, एकदम जनरलाइज, एकदम बेसिक लॉ वापरले. ट्रायंगल लॉ ऑफ फॅक्टरायझेशन. P कडून Q कडे, Q कडून R कडे, आणि PR क्लोज होतं. लक्ष द्या, हा इनिशियल पॉइंट आहे, राईट. इथून इथं आलं, टर्मिनल पॉइंट मिळाला, आणि हा क्लोज होतो. क्लोज होतो. ट्रायंगल लॉ ऑफ फॅक्टरायझेशन. PR. आता PM सेकंड वन. PM equal to 1 by 2 times of PR. Simple. 1 by 2 times of PR. M is the midpoint of PR. 1 by 2 times of PR. PR already काढलेलाच आहे. 2A, 2B divided by 2. 2 get cancelled. Numerator denominator मधून cancel होतो. That is the PM vector as the AB. PM vector as the AB. PM equal to A plus. Third, QM विचारलं. QM कोण सांगतं कसं काढणार QM? How to manipulate QM? लक्ष द्या. या ठिकाणी हा ट्रायंगल कन्सिडर केला तरी चालतो. PQM. In triangle PQM. In triangle PQM. In triangle PQM. सांगा काय फॉर्मेशन आहे? कॉस बेस काही नाही, कॉस बेस काही नाही, अँगल बिंगल काही नाही आहे या ठिकाणी. मिड पॉइंट आहे हा, परपेंडिक्युलर कोणी सांगितलंय, त्याच्यामुळे कॉस साइन काहीच नाही येणार. P to Q यायचंय, Q to M जायचंय, राईट. QM वेक्टर काढायचंय म्हणजे Q to M जायचंय, आणि याचा रिझल्टंट काय असेल? P to Q, Q to M. ट्रायंगल लॉ. P कडून Q कडं, Q कडून M कडं, राईट. इथं आलात की हा रिझल्टंट क्लोज करून टाकायचा. या डायरेक्शन मध्ये PM, डायरेक्शन मध्ये triangle PQM. Triangle law of vector addition by using triangle law. By using triangle law. By using triangle law of vector addition. P कडून Q कडे, right, plus Q कडून M कडे, हा काढायचा आहे तुम्हाला. इक्वल टू PM. समजलं पाहिजे, या पद्धतीनं समजलं पाहिजे, या पद्धतीनं ते समजलं पाहिजे. ट्रायंगल लॉ कसा फॉर्मेशन, अगदी सिंपल आहे. काय होईल या ठिकाणी? QM काढायचा. सो QM इक्वल टू PM मायनस PQ. सिंपल. PM माहिती आहे, A प्लस B मायनस PQ. किती आहे PQ? P to Q हा 2A, 2A आहे. सो A मायनस 2A मायनस A झालं, मायनस A प्लस B, दॅट इज B मायनस A. उलटवल्या आली, B मायनस A फॉर्मेशन. जस्ट ट्रायंगल लॉ सांगितलंय, वेगळं काहीही नाही. ट्रायंगल लॉ सांगितलाय, वेगळं काही नाही सांगितलंय या ठिकाणी. जस्ट ट्रायंगल लॉ सांगितलं.
जस्ट बेसिक आहे ट्रायंगल लॉस आहे. ट्रायंगल लॉचे जस्ट बेसिक्स आहेत. खूप काही करावं याच्यामध्ये असं काही नाही, फक्त लॉस कसे अप्लाय करायचे हे कळायला पाहिजे. लॉस अप्लाय करताना तुम्हाला टार्गेट दिलेलं असतं, त्या टार्गेटला मीट होईल या पद्धतीने लॉस युटिलाइज केले जातात. सिमिलर क्वेश्चन आहे. थर्ड अँड फोर्थ लेंदी आहेत अननेसेसरी. चेक करा फक्त ट्रायंगल लॉ. थर्ड मध्ये तुम्हाला हेक्सागॉन दिलाय अँड फोर्थ मध्ये तुम्हाला परत रेग्युलर हेक्सागॉन आहे. ट्राय करा ट्रायंगल लॉ वरून. कधी विचारलं गेलेले नाही आहेत पण त्या टाईपचे क्वेश्चन कधी विचारले गेलेले नाही आहेत. ट्रायंगल लॉ फॉर्मेशन आहे पण त्याच्यामध्ये एवढं सांगेल, ट्रायंगल लॉ फॉर्मेशन आहे त्याच्यामध्ये. हेक्सागॉन वरती ट्रायंगल लॉ अप्लाय करून फॉर्मेशन आहे. पेज नंबर 190 वरचा सेकंड क्वेश्चन. पेज नंबर 190 वरचा सेकंड क्वेश्चन. पेज नंबर 190. पेज नंबर 190 मिसलेनियस एक्सरसाइज मध्ये. पेज 190 आणि फर्स्ट क्वेश्चन. फर्स्ट सेकंड घ्या, सॉरी पहिल्यांदा, नंतर फर्स्ट घेऊ आपण. सेकंड घ्या समजण्यासाठी पहिल्यांदा. सेकंड क्वेश्चन. The position A and B, C have position vector A, B, C respectively. The point P is the midpoint of A, B सांगितलं. Then vector P, C calculate करायला सांगितलं. Find in terms of A, B, C. A, B, C have position vector A, B, C. Suppose A हा एक पॉइंट आहे, त्याचा वेक्टर A आहे. ओरिजिन पासून OA म्हणू आपण त्याला. ओरिजिन पासून OA म्हणू. सपोज इथे एक पॉइंट आहे A, राईट. इथे एक पॉइंट आहे B. सो A, B या पद्धतीने असतं. विथ रिस्पेक्ट टू ओरिजिन असतो, लक्ष द्या. विथ रिस्पेक्ट टू ओरिजिन हा वेक्टर A तो इथे डिनोट करतोय फक्त या पॉइंटला. B हा वेक्टर O पासून ओरिजिन पासून आहे. B वेक्टर आहे. ऍक्च्युली हा B वेक्टर आहे या पद्धतीने. या ठिकाणी हा B वेक्टर आहे. B वेक्टर आहे. काय केलं जातं, प्रत्येक वेळेस ओरिजिन इनिशियल पॉइंट म्हणून असतं. ओरिजिन हा इनिशियल पॉइंट म्हणून असतं. हे सगळं कट केलं सपोज, सगळं कट केलं. अर्थ लक्षात आला? अर्थ लक्षात आला की काय प्रकार आहे? हा पॉइंट झाला का वेक्टर आहे? पॉइंट हाच वेक्टरचा रोल करतोय. पॉइंट हाच वेक्टरचा रोल करतोय, पण इनिशियल पॉइंट कोण आहे? O आहे. इनिशियल पॉइंट O असतं. ही डायग्राम मी कट केली सगळी. विथ रिस्पेक्ट टू ओरिजिन आहे. विथ रिस्पेक्ट टू ओरिजिन आहे. सो A अँड B दोन वेक्टर्स आहेत सध्या. आणि तिसरा वेक्टर C. तिसरा वेक्टर C. A, B, C have position vectors A, B, C respectively. The point P is the midpoint of AB. P हा एक पॉइंट आहे, which is the midpoint of AB. AB चा midpoint आहे. P is the midpoint of AB. Right? The point P is the midpoint of AB. Find in terms of ABC the vector PC विचार. C हा एक रँडम पॉइंट आहे असं धरून चला. C हा एक रँडम पॉइंट आहे. C हा एक रँडम पॉइंट आहे. सो PC हा वेक्टर विचारलाय. इन टर्म्स ऑफ A, B and the C. अर्थ समजून घ्यायचं तुम्हाला. व्हॉट इज द मीनिंग ऑफ दिस PC? हा एक वेक्टर तुम्हाला फाइंड आउट करायचा. लक्ष द्या. A कसा लिहिला मी? विथ रिस्पेक्ट टू ओरिजिन. B कसा लिहिला? विथ रिस्पेक्ट टू ओरिजिन. मी डायग्राम कट केली. एक्स ऍक्सिस वाय ऍक्सिस सगळं कट करून टाकलं. त्याचा अर्थ P is the midpoint of ABC म्हणजे PC वेक्टर काढायचा. लक्ष द्या. त्याआधी हे समजून घ्या. एक सोपा पॉइंट आहे. A इथे आहे, B इथे आहे. हा A आहे, हा B आहे. विथ रिस्पेक्ट टू ओरिजिन जॉईन केलं. विथ रिस्पेक्ट टू जॉईन केलं. OA as the A.
OB ऍज द बी आणि हा AB आहे. AB आहे. लक्ष द्या, ड्रॉ करा ते. नोट म्हणून ड्रॉ केलं तरी चालेल. नोट म्हणून ड्रॉ करा. नोट म्हणून ड्रॉ करा. नोट म्हणून ड्रॉ केलं तरी चालेल. लक्ष द्या, या ठिकाणी ट्रायंगल लॉ अप्लाय करा बरं. काय होईल, काय असेल, आपण या ठिकाणी O to B जाऊ पहिल्यांदा, त्यानंतर BA उलट सुलट झालंय, काही हरकत नाही. कळण्यासाठी ट्रायंगल लॉ सांगा बरं काय होईल. व्हॉट इज द ट्रायंगल लॉ ऑफ वेक्टर ऍडिशन. असू द्या, उलट झालं तरी चालेल, फक्त ट्रायंगल लॉ सांगा मला काय आहे. काय येईल ट्रायंगल लॉ. ट्रायंगल लॉ साठी फर्स्ट कुठून कुठे जाणार, O to B जाणार, OB जाणार, करेक्ट. त्यानंतर B to A जाणार, त्यानंतर B to A जाणार, राईट. त्यानंतर C नाहीच आहे या ठिकाणी, याच्या बाबतीत चाललंय आपलं. त्यानंतर डायरेक्शन उलटी असते, O to A असते, दॅट इज OA. हा झाला ट्रायंगल लॉ याच्यासाठी. पहिले मी O to B जाणार, B to A जाणार, आणि त्यानंतर O to A येणार. ट्रायंगल लॉ ऑफ वेक्टर ऍडिशन झाला. सो BA, वेक्टर BA कॅन बी रिटन ऍज, त्या साईडला नाही, BA लिहिताना कसं लिहिणार, OA मायनस OB असं लिहिणार. BA ला फर्स्ट A का B, OA काय आहे, A, A बार मायनस B बार, A बार मायनस B बार. कशासाठी, कशासाठी रे, BA साठी आलं. BA साठी उलट AB, A मायनस B. सांगा बरं, जर वेक्टर AB असता तर काय लिहिलं असतं, इन टर्म्स ऑफ स्मॉल a स्मॉल b, कसं लिहिलं असतं. आता आपण काय काढलं, ऑब्झर्व करा, काय काढलं, ऑब्झर्व करा, काय काढलं तुम्ही, BA काढलंय, BA. हाऊ टू राईट BA, A फर्स्ट देन B, A फर्स्ट देन B. ऑब्झर्व होतंय, तुम्ही नाही आणलं, हे ट्रायंगल लॉ सांगतो. चेक करा, वाटलं तर चेक करा. O to B गेलो मी, B to A ट्रॅव्हल केलं, शॉर्टेस्ट डिस्टन्स OA झालं, बरोबर आहे. सांगा ट्रायंगल लॉ, O to B प्लस B to A इक्वल टू OA, इक्वल टू OA. हेलो, हाँ केदार सर बोल रहे हैं. काही नाही वापरत आहे, फक्त ट्रायंगल लॉ चाललाय, फक्त ट्रायंगल लॉ वापरतोय. ट्रायंगल लॉ फॅमिलियर असला पाहिजे. ट्रायंगल लॉ वेगळं काही नाही सांगत आहे. हा इनिशियल पॉइंट आहे, बी कडून परत ए कडे चालला, हा टर्मिनल पॉइंट झाला. इनिशियल आणि टर्मिनल जॉईन करतात. फक्त इथं कन्क्लूड काय करायचं मला, BA वेक्टर लिहिताना काय ऑब्झर्व झालं तुम्हाला, ए पहिल्यांदा आला आणि बी नंतर आला, ए फर्स्ट आला, बी नंतर आला. मला सांगा, जर मला AB रिप्रेझेंट करायचं असेल तर हाऊ इट कॅन बी, हाऊ इट कॅन बी. AB ला काय लिहिणार, मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलंय, ओरिजिन पासून A म्हणजे A बार, ओरिजिन पासून B म्हणजे B. तसं जर असेल तर AB काय लिहिणार, पहिले कोणाला लिहिणार, B बार, त्यानंतर A बार. सांगा बरं PQ, PQ हा वेक्टर कसं लिहिणार, पहिले कोण, पहिले कोण, फर्स्ट, फर्स्ट विथ रिस्पेक्ट टू ओरिजिन असणार, OP OQ, ओरिजिन असणार OP, लिहायची गरज नसते. OP ऍज द P वेक्टर, OP ऍज द P वेक्टर, OQ ऍज द Q वेक्टर, OQ ऍज द Q वेक्टर. असं जर असेल तर PQ बाबतीत कसं लिहिणार, सांगा पटकन. हाऊ टू रिप्रेझेंट PQ, हाऊ टू रिप्रेझेंट PQ, सांगा पटकन. PQ कसं लिहिणार, yes quickly, how to write PQ, Q bar minus P bar, Q bar minus P bar. हे लक्षात ठेवा, याच्यावरून हा क्वेश्चन सॉल्व्ह होतो. ओके, ठीक आहे, वेळ झालेला आहे. नेक्स्ट लेक्चर मध्ये हा पार्ट तुम्हाला परत इलॉबरेट केला जाईल.
परत एकदा सांगेल तुम्हाला, परत एकदा सांगेल, फक्त लक्षात ठेवा ट्रायंगल लॉ सांगतोय या ठिकाणी. BA म्हणजे BA A मायनस बी येतं, उलट येतं. AB म्हणजे उलट येतं, B फर्स्ट देन A. PQ म्हणजे Q मायनस P. हे कुठून येतं? ट्रायंगल लॉ ऑफ वेक्टर ऍडिशन वरून फॉर्म होतं. ट्रायंगल लॉ ऑफ वेक्टर ऍडिशन वरून फॉर्मेशन. ओके, सो नेक्स्ट पार्ट वी विल सी इन द कमिंग लेक्चर्स. एंड करतोय कारण पुढचं लेक्चर येतं. I will be available after 12:30. Yes, 12:30 नंतर 4 o'clock पर्यंत अवेलेबल आहे KK मार्केट ब्रांच. आज नरेंद्र कुमार सर नसतील, हा सॉरी, नरेंद्र कुमार सर नसतील, आज फिजिक्सचे सर असतील. तुम्हाला पण फिजिक्सचे सर गाईड करतील. चेक करा, मेसेज चेक करा व्हॉट्सअप ग्रुपवर, आज कोण अवेलेबल आहे ते अकॉर्डिंगली प्रिपेअर करा. फिजिक्स आज होणार आहे, जे काही असेल ते. ओके, नरेंद्र कुमार सरांनी सांगितलंय, पण नरेंद्र कुमार सर नसतील. चेक द मेसेजेस. परत परत सांगतोय, मेसेज चेक करा, मेसेज चेक करा, मेसेज चेक करा. अनाउन्समेंट डिफरंट आहे, मी सांगतोय ना आता, अनाउन्समेंट डिफरंट आहे. प्लीज चेक द मेसेज. ओके, प्लीज चेक द मेसेज.